नमस्कार मंडळी, मी आहे मंदार आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अमेरिकेतल्या मराठी सुतारच्या एका नवीन भागामध्ये. या भागात आपण बनवणार आहोत कुठल्याही पूजेकरता लागणारी एक फंडामेंटल अशी गोष्ट. म्हणजे या गोष्टीशिवाय तुम्ही कुठलीही पूजा मांडूच शकत नाही. तर आपण बनवणार आहोत एक कस्टम साईजचा चौरंग. आणि चौरंग बनवताना मला माझ्या आजीची एक गोष्ट आठवली, ती पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हा माझा पहिला क्लायंट प्रोजेक्ट होता. त्यामुळे बनवायला जरी सोपा असला तरी माझ्याकरता हा चौरंग खूपच स्पेशल होता. आता चौरंग म्हटला की आपल्या डोळ्यासमोर जे चित्र उभं राहतं ते म्हणजे छोटं बुटकं चौकोनी असं टेबल, ज्याच्या पायांना कधी कधी कंगोरे असतात. बहुतांश वेळेला लाल रंगाचं, पण कधी कधी एखाद्या लग्नात वगैरे सोनेरी रंगाचं डिझाईनवाला. पण माझ्या या क्लायंटना हवा होता तो म्हणजे 3 फूट बाय 2 फूट साईजचा आणि 6 इंच उंच असा चौरंग. चौरंगाची शेड त्यांना मॉहगनी किंवा वॉलनटच्या आसपासची हवी होती. त्यांच्या घराचं देवघर हे ऑलरेडी मॉहगनी शेडचं आहे. सो त्याच्या शेजारी हा चौरंग ठेवला की मॅचिंग दिसला पाहिजे एवढंच. चला तर मग सुरू करूया आणि बनवूया हा चौरंग. पण व्हिडिओ सुरू करायच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते प्लीज सबस्क्राईब करा. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि याची लिंक तुमच्या ओळखीच्या लोकांबरोबर नक्की शेअर करा. तुमचे अभिप्राय खालती कमेंट्समध्ये नोंदवायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आणि बनवूया हा कस्टम साईजचा चौरंग. कुठल्याही प्रोजेक्टची सुरुवात होते ती म्हणजे लाकडाच्या शॉपिंगने. मागे होम डिपो टूरच्या व्हिडिओमध्ये लाकडाची वखार दाखवीन असं म्हटलेलं. तर आज तुम्हाला इथल्या लोकल लाकडाच्या वखारीत घेऊन जातो. होम डिपो हे असतं भव्य, पण तिथे लाकडाचं सेक्शन 1-2 आईल एवढंच मर्यादित असतं. ही लाकडाची वखार होम डिपोच्या अर्ध्या साईजची जरी असली तरी सगळा स्टॉक हा लाकडाच्या प्रॉडक्टचाच. फ्लोरिंग, पार्टिकल बोर्ड, प्लायवूड आणि हार्डवूडचे बोर्ड्स हवं ते मिळतं. आणि मेन म्हणजे इथलं लाकूड होम डिपोमधल्या लाकडापेक्षा चांगल्या क्वालिटीचं आणि स्वस्त दरात मिळतं. पण आपल्यासारख्या DIY करणाऱ्या लोकांकरता एक गैरसोय म्हणजे होम डिपोसारखं इथे लाकूड आपल्याला हवे त्या साईजमध्ये कापून देत नाहीत. आयदर आपणच आपला टेम्पो ट्रक घेऊन यायचा किंवा बाहेर पार्किंग लॉटमध्ये स्वतःच आपल्याला हवं तसं लाकूड कापून घ्यायचं. हा आहे पॉप्लरचा ढीग. मागच्या भागातल्या कॉफी टेबल करता पण मी पॉप्लरचंच लाकूड वापरलेलं. या प्रोजेक्ट करता या ढिगातून एक पीस घेतो आणि बाहेर जाऊन गाडीच्या डिकीत मावतील एवढे तुकडे करून घेतो. एकटाच होतो आणि ट्रायपॉड पण नेला नव्हता, त्यामुळे व्हिडिओ नाही काढता आला. पण सर्क्युलर सॉने मोठ्या बोर्डचे 4 तुकडे करून घेतले, जेणेकरून गाडीच्या डिकीत आरामात मावतील. या 4 पीसना एकत्र जोडून आपला 3 फूट बाय 2 फूट साईजचा चौरंग बनणार आहे. अशा छोट्या बोर्ड्सना जोडून एक मोठं पॅनल बनवायच्या प्रोसेसला पॅनल ग्लू अप असं म्हणतात. हे करताना आपल्याला आवडेल तसं वूड ग्रेनचं टेक्स्चर आपण सिलेक्ट करू शकतो. टिपिकली मी सगळे पीसेस एकत्र लावतो आणि मग एक एक पीस उलट सुलट करून पॅटर्न कसा चांगला वाटतोय ते ठरवतो. जनरली असा पॅटर्न घ्यावा ज्याच्याने 2 पीसेस एकत्र जोडलेत असं पटकन समजणार नाही. आणि एकदा हवा तो पॅटर्न मिळाला की पेन्सिलने त्यावर एक मोठा त्रिकोण काढून घ्यायचा. म्हणजे नंतर बोर्ड्स मिक्स जरी झाले तरी परत हवे तशा ऑर्डरमध्ये लावायला सोपे. वखारीतून आणलेल्या बोर्ड्सच्या साईड्स एकदम सरळ अशा नसतात, जरा खडबडीत आणि रफच असतात. या बोर्ड्सना जर असंच एकत्र जोडलं तर मध्ये फट दिसेल. म्हणून आधी टेबल सॉवर दोन्ही बाजूने थोडं थोडं तासून घेऊया. खूप काही कापायचं नाही आहे, फक्त साईड्स एकदम सरळ होतील एवढंच. आता बोर्ड्स परत आधी डिसाईड केलेल्या ऑर्डरमध्ये अरेंज करून घेऊया आणि ग्लू लावून घेऊया. हा ग्लू अप करता करता माझी लहानपणची एक चौरंगाची आठवण तुम्हाला सांगतो. माझी आजी भांडी भाड्याने द्यायचा बिझनेस करायची. फार काही मोठं दुकान नव्हतं, घरगुतीच बिझनेस होता. बेसिक ताट वाट्या भांडीनी सुरू करून हळूहळू ती स्वयंपाकाला लागणारी सगळी भांडी भाड्याने द्यायला लागली. मग तिच्या लक्षात आलं की तिचे मेजॉरिटी कस्टमर हे घरातल्या छोट्या मोठ्या पूजेकरता सामान घेऊन जातात. म्हणून मग तिने पाट आणि चौरंग पण भाड्याने द्यायला सुरुवात केली. त्यामुळे माझ्या लहानपणी आमच्या घराच्या माळ्यावरती एक चौरंग आणि 15-20 पाट हे नेहमीच स्टोअर केलेले असायचे.
कोणीही पाट चौरंग घ्यायला येणार असेल की मी शिडी लावून एक एक करून माळ्यावरून सगळे खालती काढायचो. मग छान पुसून स्वच्छ करायचो आणि परत आमच्या घराच्या हॉलमध्ये एकावर एक रचून ठेवून द्यायचो. ती लोक पाट चौरंग घेऊन जाईपर्यंत या पाटाच्या डोंगरावर चढणे, वरून खाली उड्या मारणे, मग ते परत खाली काढून त्याचा किल्ला बनवणे किंवा दुसरे काही खेळ खेळणे, असे खेळ वजा चाळे नेहमीच करायचो. आणि मग लोकांनी ते पाट परत आणून दिल्यावर माळ्यावर पुन्हा ठेवायच्या आधी हे सगळे खेळ रिपीट. हा चौरंग बनवताना मला माझ्या आजीची आणि आजीच्या लाल चौरंगाची आणि पाटांची आठवण झाली. बोलता बोलता हा ग्लू अप झालाय. आता 3-4 तासांनी त्यांना क्लॅम्प्समधून काढूया आणि सँड करून घेऊया. एकदा की ग्लू वाळला आणि क्लॅम्प्स काढले की जॉईंट्समधला हा एक्स्ट्रा ग्लू छन्नीनी तासून काढूया. अगदी 100% निघाला नाही तरी काही हरकत नाही, आपण सँडिंग करणारच आहोत. म्हणून हाताला लागेल आणि जेवढा सहज निघेल तेवढाच काढून घ्यायचा. यानंतर सुरू करूया सँडिंग. सँडिंग हे म्हणायला जरी एक स्टेप असली तरी करायला सगळ्यात जास्त वेळ जातो. आणि ग्लूअप केलेल्या पॅनल्सना सँड करताना तर अजूनच जास्त वेळ जातो. सँडिंग खरंच खूप बोरिंग काम आहे आणि त्याहून जास्त बोरिंग आहे सँडिंग बघणं. म्हणून तुम्हाला बोर करायच्या ऐवजी मला तुमचे आभार मानायचे. आमच्या वेबसाईटला आणि ऑनलाईन स्टोअरला तुम्ही जो प्रतिसाद दिलात त्याच्याकरता खरंच खूप खूप धन्यवाद. तुमच्या कमेंट्सचं आणि सजेशन्सचं आम्हाला खूप मोल आहे. यूट्यूब चॅनल सुरू केला तेव्हा व्हिडिओ कसे बनवायचे, ते एडिट कसे करायचे हे हळूहळू शिकत गेलो. तसंच आता वेबसाईट कशी चालवायची, ऑनलाईन स्टोअर कसं मॅनेज करायचं हेही हळूहळू शिकतोय. आणि माझी खात्री आहे या इनिशिएटिव्हमध्ये सुद्धा तुम्ही आमच्या असेच पाठीशी असाल आणि तुमचे सजेशन्स वेळोवेळी आमच्यापर्यंत पोचवत राहाल. वर्कशॉप आणि वर्कशॉपच्या डिटेल्स आणि ऑनलाईन स्टोअरवरच्या गोष्टींच्या किमती आणि ऑर्डर नाव असं बटन का नाही आहे, हे 2 प्रश्न मला माझ्या मागच्या व्हिडिओवरती आले, तर त्यांना आधी क्लिअर करून घेतो. तर या वर्कशॉपचा मेन उद्देश आहे तुमच्याबरोबर 1-on-1 वेळ घालवून एक छोटा प्रोजेक्ट बनवावा आणि या प्रोसेसमध्ये तुम्हाला वुडवर्किंग या हॉबीची गोडी निर्माण व्हावी. म्हणून आत्ता तरी वर्कशॉप 2 ते 3 लोकांपर्यंत मर्यादित आहे. वर्कशॉपची वेळ, प्रोजेक्ट हे असं काही नक्की नाही. छोट्या ग्रुपमध्ये वर्कशॉप असल्यामुळे तुमच्या सोयीनुसार वेळ आणि तुम्हाला हवा तो प्रोजेक्ट. आता ऑनलाईन स्टोअरवरच्या सगळ्या गोष्टी या कस्टम मेड आहेत. आमच्याकडे काही गोष्टींची इन्व्हेंटरी आहे, पण ऑलमोस्ट सगळ्याच गोष्टी मेड टू ऑर्डर असणार आहेत. त्यामुळे तुम्हाला जे हवं आहे त्याच्या डिटेल्स आणि स्पेसिफिकेशन्स कळल्याशिवाय कुठल्याही प्रकारची किंमत कोट करणं हे काही योग्य नाही. म्हणून तुम्हाला जर काही गोष्ट बनवून हवी असेल, तुम्हाला काही कस्टमाइज करून घ्यायचं असेल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. अमेरिका आणि कॅनडामध्ये छोटे वुडवर्किंग प्रोजेक्ट्स किंवा 3D प्रिंटेड गोष्टी या मी सहज शिप करू शकतो. पण मोठ्या वुडवर्किंग प्रोजेक्ट्स करता आत्ता तरी सॅन फ्रान्सिस्को बे एरियाची लिमिट आहे. आणि तुम्ही जर भारतात असाल आणि तुम्हालाही कुठल्याही गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. इकडे बनवून भारतात शिप करायची किंवा भारतातच बनवून तिथे शिप करायची माझी इच्छा आहे. पुरेशी डिमांड असेल तर मी हा प्रोजेक्ट पण नक्कीच सुरू करीन. वेबसाईटची लिंक खालती डिस्क्रिप्शनमध्ये आणि वरती आय बारमध्ये पण येईलच. आणि आय थिंक आपलं सँडिंग पण होत आलं आहे, तर चला वळूया आपल्या चौरंगाकडे. 320 ग्रीटनी सँडिंग करून चौरंगाचा टॉप अगदी गुळगुळीत झालाय. रुंदीला हा टॉप ऑलरेडी बरोबर साईजचाच होता, पण लांबीला जरा मोठा होता. तर तो आपल्या साईज एवढा म्हणजे 3 फूटवर कापून घेऊया. आता एवढा मोठा पीस टेबल सॉवर कापणं कठीण आहे आणि मायटर सॉवर हा पीस मावणार नाही. म्हणून हँडहेल्ड सर्क्युलर सॉने कापून घेऊया. हे कट जर परफेक्टली स्ट्रेट झाले नाहीत तर चौरंग हा परफेक्टली आयत होणार नाही. म्हणून फ्री हँड कट न करता या गाईडचा वापर करतोय. हे गाईड कसं वापरायचं हे नंतरच्या एखाद्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगेनच. आता कुठल्याही चौरंगाच्या साईड्सना एक डिझाईनची प्रोफाईल असते. मागच्या कॉफी टेबलला आपण चॅम्फर केलं होतं. यावेळी आपण वापरणार आहोत रोमन ओजी प्रोफाईलची बीट. ॲक्च्युअल पीसवर राऊट करायच्या आधी मी एका सॅम्पल बोर्डवर पॅटर्न टेस्ट करून बघितला. कुठलीही मोठी राऊटर बीट वापरताना एक मुख्य काळजी घ्यायची ती म्हणजे स्पीडची. राऊटर स्लो स्पीडमध्ये फिरवायचा. आणि दुसरी टिप म्हणजे आधी
साईड्स करून घ्यायच्या आणि मग कोपरे. आता चौरंगाचा टॉप करता लास्ट स्टेप म्हणजे या पॉप्युलरच्या बोर्ड्सना महोगनीच्या शेडमध्ये स्टेन लावायचा. एक कोट प्री स्टेनचा आणि मग हवी तशी शेड येईपर्यंत स्टेनचे कोट्स. आधी सढळ हाताने स्टेन लावायचा आणि मग साधारण 10-15 मिनिटांनी लाकडात शोषला न गेलेला स्टेन पुसून घ्यायचा. स्टेनचा एक कोट वाळायला साधारण 1 ते 1.5 तास लागतो. एकदा हाताला ड्राय लागला की पुढचा कोट करता सेम प्रोसेस रिपीट करायची. स्टेनचे थर चढत गेले की लाकडाची शेड डार्कर होत जाते आणि त्याचबरोबर रिचनेस पण वाढत जातो. 4-5 कोट नंतर खरं महोगनी आणि पॉप्युलर स्टेन्ड महोगनी मधला फरक फार कमी होतो. अर्थात या प्रोसेसला वेळ पण खूप लागतो. आता या टॉपला फायनल वाळाला बाजूला ठेवतो आणि वळतो बेसकडे. तुमच्याकडे जर लेथ मशीन असेल तर तुम्ही कंगोरेवाले पाय स्वतःच बनवू शकता. पण माझ्याकडे काही लेथ मशीन नाही आहे, सो मी सरळ होम डिपोमधून रेडीमेड पाय आणले आहे. हे पाय पाईन किंवा पॉप्युलरचेच असतात, सो त्यांना पण मी सेम प्रोसेसने स्टेन करून घेतलं आहे. हे पाय लाकडाच्या पट्ट्यांना मी पॉकेट होल्सने जोडून घेतो. सगळं असेंबल झाल्यावर हे पॉकेट होल आतल्या बाजूला जातील. चौरंगाची उंची आहे मात्र 6 इंच, सो अनलेस कोणी त्या 6 इंचाच्या फटीत डोकं घालून बघायचा प्रयत्न केला तरच त्यांना ते पॉकेट होलचे पाय दिसतील, नाहीतर ते झाकलेच जातील. स्टेन लावलेला आपला टेबल टॉप जो आपण वाळायला ठेवलेला तो आता पूर्णपणे वाळला आहे. त्याच्यावरती धूळ जरा साफ करून घेतो आणि मग नंतर शिलॅकचे 2 किंवा 3 हात लावून घेतो. शिलॅकमुळे या टेबल टॉपला जरा प्रोटेक्शन मिळणार आहे. मागच्या भागात मी शिलॅक हे स्प्रे केलेलं, पण आता हा चौरंग जरा मोठा असल्यामुळे मी कॅनवालं शिलॅक वापरतोय. कॅनवाल्या शिलॅकला लावायची प्रोसेस पण अगदी सोपी आहे. पहिला कोट हा जरा सढळ असते आणि जरा जाडच लावायचा. तो कोट वाळला की मग त्याला हलक्या हाताने सँडिंग करून घ्यायचं आणि मग दुसरा आणि तिसरा कोट लावताना शिलॅक हे जरा अल्कोहोलमध्ये डायल्यूट करून घ्यायचं आणि लावताना जरा हलक्या हाताने लावायचं. शिलॅक लावल्यानंतर या चौरंगाला एक वेगळी चकाकी येईल. आणि हो, शिलॅक वाळलं, चौरंगाचा टॉप फायनल करण्याकरता त्याच्यावरती वॅक्सचा एक कोट. वॅक्सला पण त्याच्यावरती छान बफ किंवा घासून घ्यायचं. शिलॅकमुळे छान चकाकी तर येईलच, पण वॅक्समुळे चौरंग अगदी गुळगुळीत होऊन जाईल. टिपिकली हे रेडीमेड पाय टेबलाला जोडण्याकरता मेटलच्या प्लेट्स वापरतात. त्या प्लेट्समध्ये हे पाय स्क्रू होतात. आता जरा कष्ट घेऊन मी हे स्क्रू काढू शकतो, पण ते करायच्या ऐवजी मी सरळ टॉपच्या खालच्या बाजूला हे स्क्रू लपतील अशी जरा मोठ्या साईजची भोकं पाडणार आहे. सगळं असेंबल झाल्यावर ही भोकं पायाने झाकून जातील, दिसणार पण नाही. आता ही तयार झालेली बेस फ्रेम टॉपला लावण्याकरता ॲल्युमिनियमच्या अँगल क्लिप्सचा वापर करणार आहे. इंडिव्हिज्युअल अँगल क्लिप्स विकत घ्यायच्या ऐवजी मी हा लांब पीस विकत घेऊन ठेवला आहे. हवे असलेल्या साईजच्या क्लिप्स यावर मार्क करून घ्यायच्या, भोकं पाडायची आणि मायटरसॉवर कापून घ्यायच्या. ब्रास, ॲल्युमिनियम यासारखी सॉफ्ट मेटल्स वुडवर्किंगच्या ब्लेड्सने कापणं अगदी सहज शक्य असतं. एकदा की या क्लिप्सने बेस आणि टॉप जोडला की चौरंग तयार. कन्व्हेन्शनल चौरंगासारखा हा चौरंग नाही. हा चौरंग चौकोनी नसून आयत आहे. चौरंगाऐवजी तुम्ही ह्याला छोटं टेबल असंही म्हणू शकता. चौरंग असो किंवा बैठं टेबल असो, माझा पहिला क्लायंट प्रोजेक्ट असल्याने हा प्रोजेक्ट माझ्याकरता नेहमीच स्पेशल राहील. पुन्हा भेटूया एका नवीन भागात एक नवीन प्रोजेक्ट करायला तुमच्या अमेरिकेतल्या मराठी सुताराच्या वर्कशॉपमध्ये. धन्यवाद.